Good morning, everyone. This is our problem number 7. आपला problem number 7 आहे. Following is the summarized balance sheet of Mandangad Limited as on 31st March 2018. So इथे problem मध्ये balance sheet दिलेली आहे आपल्याला. Liability side and asset side. In liability side, equity share capital, shares of rupees 10 each. Total share capital is 6 lakh. 9% preference share capital, 2 lakh. Shares of rupees 100 each. Then securities premium 3 lakh, profit and loss account 4 lakh, debentures 16 lakh, creditors 2 lakh, fixed assets 14 lakh, investments 1 lakh, cash and bank balance 15 lakh, other current assets 3 lakh. So here is liability side and asset side. Keeping in view all the legal requirements, ascertain the maximum number of equity shares the company can buy back at rupees 30 per share. So this is at 30 per share. This is offer price. ही offer price दिलेली आहे त्यांनी. Being the current market price, assuming that buyback is actually carried out, you are required to pass journal entries to record about transaction, prepare notes to accounts of share capital and reserve and surplus as they would appear. Notes to accounts forming the part of balance sheet of Mandangad Limited as on 31st March 2015. So this is our problem. आता प्रॉब्लेम मध्ये आपल्याला काय काय गिवन आहे. फर्स्ट आपल्याला काय करायचंय, मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स, मॅक्झिमम नंबर ऑफ इक्विटी शेअर्स जे आहेत जे आपल्याला बायबॅक करायचे ते मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स कॅल्क्युलेट करायचे. आणि इथे ऑफर प्राइस जी आहे ती दिलेली आहे 30 रुपीज पर शेअर. दिस इज अवर ऑफर प्राइस. प्रॉब्लेम येताना 15 मार्क्सचा असाच येणार आहे. यामध्ये आपल्याला काय काय करावं लागणार आहे, जर ऑफर प्राइस दिली असेल देन मॅक्झिमम नंबर ऑफ इक्विटी शेअर्स जे आहेत ते आपल्याला कॅल्क्युलेट करावे लागतील. सो इथे आपल्याला काय काय प्रिपेअर करायचंय. फर्स्ट मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स कॅल्क्युलेट करायचे. दॅट्स वाय आपल्याला ते स्ट्रक्चर जे आहे, हे स्ट्रक्चर आपल्याला कंडिशन्स फॉर बायबॅक हे स्ट्रक्चर आपल्याला प्रिपेअर करावं लागणार आहे. अँड देन जर्नल एंट्रीज, पास्ट नेसेसरी जर्नल एंट्रीज. मग आता बायबॅक साठी ज्या जर्नल एंट्रीज आहेत ते आपल्याला प्रिपेअर कराव्या लागणार आहेत. देन नोट्स टू अकाउंट्स, बॅलन्स शीट प्रिपेअर करावे लागणार आहे. आता प्रॉब्लेम मध्ये इथे लिहिले डू नॉट प्रिपेअर बॅलन्स शीट. जर प्रॉब्लेम मध्ये मेन्शन केलं असेल बॅलन्स शीट प्रिपेअर नाही करायची तर नाही करायची. नोट्स टू अकाउंट्स इथे प्रिपेअर करावं लागेल. बट हा आपला फर्स्ट प्रॉब्लेम असेल, असा कम्प्लीट प्रॉब्लेम असल्याचा. सो आपण बॅलन्स शीट सुद्धा इथे प्रिपेअर करणार आहोत. सी प्रॉब्लेम मध्ये फ्री रिझर्व्ह आपल्याला दिलेले आहेत. इथे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट दिसतंय. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 4 लाख. देन इथे सिक्युरिटी प्रीमियम दिलेला आहे 3 लाख. दीज आर अवर सोर्सेस. हे सोर्सेस आहेत. देन आपल्याला आपण ऍक्च्युअल प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करायला घेऊया. फर्स्ट वी विल ascertain the maximum number of equity shares. आपण फर्स्ट मॅक्झिमम नंबर ऑफ इक्विटी शेअर्स जे आहेत हे कॅल्क्युलेट करणार आहोत. अँड देन वी विल पास जर्नल एंट्रीज अँड आफ्टर दॅट वी विल प्रिपेअर द बॅलन्स शीट अँड नोट्स टू अकाउंट्स. So this is conditions for buyback. First here is sources. Then हे स्ट्रक्चर जे आहे हे सेम असणार आहे. लास्ट प्रॉब्लेम मध्ये आपण हे स्ट्रक्चर प्रिपेअर केलं होतं. प्रॉब्लेम मध्ये काय काय सोर्सेस दिलेत आपण बघूया. प्रॉब्लेम मध्ये सिक्युरिटी प्रीमियम आहे अँड प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आहे. जनरल रिझर्व्ह नाही आहेत. सो जेवढे दिलेले आहेत ते आपण रेकॉर्ड करून घेऊया. सिक्युरिटी प्रीमियम 3 लाख, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 4 लाख. सो सिक्युरिटी प्रीमियम 3 लाख, and profit and loss account 4 lakh. जनरल रिझर्व्ह नाही आहेत.
सो इथे आपण यांची टोटल जे आहे हे घेणार आहोत, प्रॉफिट अँड लॉस अकाउंट अँड सिक्युरिटी प्रीमियम, रिझर्व अँड सरप्लस ए बी सी, दॅट इज 4 lakh plus 3 lakh, 7 lakh. Then 25 आता माझा फर्स्ट पॉइंट आहे तो इथे कंप्लीट झालाय. रिझर्व अँड सरप्लस कॅल्क्युलेट केले, दॅट इज 7 lakh. सेकंड पॉइंट इज 25% ऑफ ओन फंड. आपल्याला 25% ओन फंडच्या कॅल्क्युलेट करायचे. रिझर्व अँड सरप्लस जे आपण इथे कॅल्क्युलेट केले ते ॲज इट इज इथे येतील 7 lakh. फर्स्ट पॉइंट मध्ये आपण कॅल्क्युलेट केले होते रिझर्व अँड सरप्लस, so 7 lakh. Then equity capital. See, in problem, equity share capital 6 lakh. So the equity capital 6 lakh. Then preference capital. Problem मध्ये preference share दिलेत का? Yes, 9% preference share capital 2 lakh. So here is 2 lakh. And then we will add this. आपण यांची टोटल करायचे. Own fund, that is A plus B plus C, means reserve and surplus plus equity capital plus preference shares. So या तिघांची इथे टोटल करायचे and we will find own fund 7 lakh plus 6 lakh plus 2 lakh. The total is 15 lakh. And 25% of this own fund. मग आपल्याला काय करायचंय, तर जेवढा आपण ओन फंड जो कॅल्क्युलेट केलेला आहे दॅट इज 15 lakh, त्याच्या 25% जे अमाऊंट आहे हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचे. सो दिस इज 25% ऑफ ओन फंड. सो 15 lakh into 25%, that is 3,75,000. So this is our 25% of own fund. जेवढा आपण ओन फंड कॅल्क्युलेट केलेला आहे, ओन फंड आपण कसा कॅल्क्युलेट केलाय, रिझर्व अँड सरप्लस प्लस इक्विटी कॅपिटल प्लस प्रेफरन्स कॅपिटल. सो यांची तिघांची टोटल केलेली आहे. दिस इज अवर ओन फंड 15 lakh. 15 lakhच्या 20% अमाऊंट, दॅट इज 25% ऑफ ओन फंड, दॅट इज 3,75,000. इथे आपला दुसरा पॉइंट जो आहे कम्प्लीट झालेला आहे. Third point is minimum own fund. सी मिनिमम ओन फंड आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. त्यामध्ये काय पॉइंट्स आहेत, ओन फंड जो टोटल ओन फंड होता दॅट इज 15 lakh. तो आपल्याला ओन फंड जो आहे इथे पण घ्यायचा आहे. 15 lakh आपण कॅल्क्युलेट केलेत ओन फंड. सो इथे 15 lakh लेस 50% ऑफ डेप्ट. आता 50% ऑफ डेप्ट मीन्स हिअर जे लोन दिलेलं आहे किंवा जे डिबेंचर दिलेलं आहे, लोन फंड जो असणार आहे त्याच्या 50% अमाऊंट इथे घ्यायची आणि ती 50% अमाऊंट या ओन फंड मधून आपल्याला लेस करायची. सो 50% डेप्ट मीन्स प्रॉब्लेम मध्ये इथे 8% डिबेंचर दिलेलं आहे 16 lakh. आता इथे अजून लोन जर दिलं असेल, सिक्युअर्ड लोन किंवा लोन नुसतं दिलं असेल, तर इथे लोन अँड डिबेंचर दोघांची टोटल करून 50% अमाऊंट घ्यायची. आता इथे प्रॉब्लेम मध्ये फक्त डिबेंचर दिलेलं आहे, मग आपण ते डिबेंचर इथे घेणार आहोत. सो डिबेंचर 8% डिबेंचर 16 lakh. आता या 16 lakhच्या 50% अमाऊंट आपल्याला घ्यायची आहे आणि ती लेस करायची आहे. बिकॉज लेस 50% ऑफ डेप्ट मीन्स इथे जे डिबेंचर दिलं आहे 16 lakh त्याच्या 50% अमाऊंट दॅट इज 8 lakh आपल्याला इथे घ्यायचे आहेत. सो हिअर इज लेस 50% ऑफ डेप्ट. 8 lakh जे आहेत ते लेस करायचे. हे 8 lakh कसे आले, जे डिबेंचर 16 lakh आहे त्याच्या 50% अमाऊंट दॅट इज 8 lakh. सो 15 lakh minus 8 lakh and minimum own fund is our 7 lakh. 15 lakh मधून
8 lakhs आहेत ते लेस करायचे, मायनस करायचे, अँड देन जे अमाऊंट येते दॅट इज अवर मिनिमम ओन फंड 7 lakh. इथे आपला थर्ड पॉइंट जो आहे तो कम्प्लीट झालेला आहे. 25% ऑफ पेड अप इक्विटी. 25% ऑफ पेड अप इक्विटी इथे आपल्याला घ्यायची. सो जेवढं इक्विटी कॅपिटल दिलेलं आहे प्रॉब्लेम मध्ये त्याच्या 25 अमाऊंट आपल्याला इथे घ्यायची आहे. इक्विटी शेअर कॅपिटल 6 lakh. आता या 6 lakhच्या 25% जी अमाऊंट आहे ती आपल्याला कॅल्क्युलेट करायची आहे. सो 25% ऑन 6 lakh, that is 1,50,000. So 25% of paid up equity, that is 25% आपल्याला पेड अप इक्विटी काढायचे, मीन्स जे इक्विटी कॅपिटल तिथे दिलेलं आहे प्रॉब्लेम मध्ये त्याच्या 25% अमाऊंट घ्यायचे. प्रॉब्लेम मध्ये 6 lakh रुपीजचं इथे इक्विटी शेअर कॅपिटल दिसतंय. सो 6 lakhsच्या 25% आपल्याला अमाऊंट इथे घ्यायची आहे, दॅट इज 1,50,000. Next is maximum number of shares. See, maximum number of shares means here is number of shares. प्रॉब्लेम मध्ये जे इक्विटी कॅपिटल दिलेलं आहे, शेअर ऑफ ₹10 each. each share is ₹10. प्रत्येक जो शेअर आहे तो 10 रुपीजचा असणार आहे. सो नंबर ऑफ शेअर्स आपण इझिली कॅल्क्युलेट करणार आहोत. सो इथे आपण जे 25% पेड अप इक्विटी घेतलेली आहे त्याचे मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत. सो 1,50,000 डिवायडेड बाय जेवढी फेस व्हॅल्यू दिलेली आहे 10 रुपीज फॉर इच शेअर. प्रत्येक शेअर जो आहे तो 10 रुपीजचा असणार आहे. दॅट्स वाय 1,50,000 divided by 10 we get the number of shares, that is 15,000. मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स आपण कसे कॅल्क्युलेट केलेत? फर्स्ट 25% ऑफ पेड अप इक्विटी, जे इक्विटी कॅपिटल आहे प्रॉब्लेम मध्ये 6 lakh, त्याच्यावरती 25% अमाऊंट कॅल्क्युलेट केली आहे. देन वी गेट 1,50,000. मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स, आता इथे जे 25% पेड अप इक्विटी कॅपिटल आहे त्याचे नंबर ऑफ शेअर्स इथे आपल्याला रेकॉर्ड करायचे. जर प्रत्येक शेअर 10 रुपीजचा असेल द नंबर ऑफ शेअर्स 1,50,000. इथे कॅपिटल आहे तर त्या कॅपिटलला 10 रुपीजने डिव्हाइड करून आपण नंबर ऑफ शेअर्स जे आहे इथे रेकॉर्ड करणार आहोत, दॅट इज 15,000. देन ऑफर प्राइस इज गिवन. प्रॉब्लेम मध्ये जी ऑफर प्राइस दिलेली आहे ती आपल्याला रेकॉर्ड करायची आहे. प्रॉब्लेम मध्ये जे लास्ट सेंटेन्स आहे ते कीपिंग इन व्ह्यू दॅट लीगल रिक्वायरमेंट्स the company can buy back at ₹30 per share. This is our offer price. So ही ऑफर प्राइस आपण इथे रेकॉर्ड करायचे 30 रुपीज. Then buyback at offer price A into B. जेवढे नंबर ऑफ शेअर्स आहेत त्याला ऑफर प्राइसने मल्टिप्लाय करून करायचं आहे. देन वी कॅन गेट buyback at offer price. The number of shares आहेत 15,000, त्याला ऑफर प्राइसने मल्टिप्लाय करायचं, दोघांचं मल्टिप्लिकेशन करायचंय, दॅट इज 15,000 into 30, that is 4,50,000. And then fifth point is maximum possible amount of buyback. Maximum possible amount of buyback, least of 1, 2, 3, 4. आता जे आपण पॉइंट्स कॅल्क्युलेट केले, फर्स्ट पॉइंट सोर्स, then second point is 25% of own fund, third point is minimum own fund, fourth point is 25% of paid up equity. So हे जे 4 पॉइंट्स आहेत 1, 2, 3, 4, याच्यातली लीस्ट अमाऊंट जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे, जी कमी अमाऊंट आहे ती आपल्याला इथे या चौघांमधली घ्यायची आहे. फर्स्ट 7 lakh, then
3,75,000, 7 lakh and 4,50,000. या चारही अमाउंट्स मधली लीस्ट अमाउंट जेवढी आहे तेवढीच घ्यायची आहे. लीस्ट अमाउंट आहे 3,75,000. So here is 3,75,000. And then maximum possible number of shares. हे आपला लास्ट पॉइंट असणार आहे. मॅक्झिमम पॉसिबल नंबर ऑफ शेअर्स 5 डिवायडेड बाय ऑफर प्राइस. इथे 5 म्हणजे 0.5चं जे आन्सर आलेलं आहे दॅट इज 3,75,000 डिवायडेड बाय ऑफर प्राइस. 3,75,000 divided by offer price. Offer price means here is 30 rupees. We can get maximum possible number of shares. So 3,75,000 divided by 30 rupees. And the answer is 12,500. 12,500. So these are maximum possible number of shares at offer price 30. So हे आपले maximum possible number of shares आहेत. So the company can buy back shares at rupees 30 per share. At rupees 30 per share. And number of shares 12,500. Number of shares 12,500. So आपण इथे मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स जे आहेत हे कॅल्क्युलेट केलेले आहेत. The company can buy back shares at rupees 30 per share and number of shares 12,500. So इथे आपली जे फर्स्ट स्टेप आहे ते कंप्लीट झालेली आहे. मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स त्यांनी आपल्याला कॅल्क्युलेट करायला सांगितले होते. Ascertain the maximum number of equity shares the company can buy back at rupees 30 per share. So इथे आपले हे कॅल्क्युलेट करून झालेले आहेत. सेकंड स्टेप इज पास नेसेसरी जर्नल एंट्रीज टू रेकॉर्ड द ट्रान्झॅक्शन. आपल्या जर्नल एंट्री सुद्धा इथे प्रिपेअर करायचे आहेत. सी प्रॉब्लेम मध्ये इक्विटी शेअर कॅपिटल जे आहे त्याचं इच शेअर इज रुपीज 10 रुपीज. प्रत्येक जो शेअर आहे हा 10 रुपीजचा इथे दिलेला आहे. प्रॉब्लेम मध्ये आपली जी ऑफर प्राइस आहे ही 30 रुपीज दिलेली आहे. सो डेफिनेटली फेस व्हॅल्यूच्या पेक्षा ऑफर प्राइस ही इथे जास्त दिसते आपल्याला. सो हिअर इज बायबॅक ॲट प्रीमियम बिकॉज त्याची जी फेस व्हॅल्यू आहे ही 10 रुपीज आहे इक्विटी शेअर कॅपिटलची. अँड देन बायबॅकसाठी जी ऑफर प्राइस केलेली आहे, बायबॅक मीन्स आपल्याला जे रिपर्चेस करायचे आहेत शेअर्स हे 30 रुपीज इथे प्राइस जी आहे ऑफर प्राइस इथे केलेली आहे. सो फेस व्हॅल्यूच्या पेक्षा जास्त अमाऊंट इथे दिलेली आहे. सो इथे जी सिच्युएशन आहे बाय बॅक ॲट प्रीमियमची सिच्युएशन आहे. सो आपल्याला जर्नल एंट्री ज्या आहेत ह्या त्यानुसार कराव्या लागणार आहेत. सो हिअर इज जर्नल एंट्रीज. फर्स्ट बायबॅक ॲट प्रीमियमची आपली एंट्री येणार आहे. एंट्रीज सेम आहेत, फक्त इथे जे अमाऊंट्स आहेत ह्या चेंज होत जातील. फर्स्ट बायबॅक ॲट प्रीमियमची एंट्री येईल इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट, प्रीमियम ऑन बायबॅक ऑफ इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट
टू इक्विटी शेअर होल्डर अकाउंट. सी, ही फर्स्ट एंट्री प्रीमियमचे बायबॅक ॲट प्रीमियमची असणार आहे. देन आपल्याला इथे CRR क्रिएशन करायचं आहे. देन जेवढा प्रीमियम अमाउंट जे आपण कॅल्क्युलेट करणार आहोत, तो प्रीमियम आपल्याला ॲडजस्ट करायचा सेपरेट एंट्री इथे दाखवून. अँड देन जेवढा क्लेम आहे बायबॅकचा, तो क्लेम इथे सॅटिस्फाईड करायचा आहे. जस्ट आपल्याला 4 जर्नल एंट्रीज इथे दाखवायच्या आहेत. इथे बायबॅक ॲट प्रीमियमची सिच्युएशन आहे. मग अशा वेळी जी प्रीमियम अमाउंट असणार आहे, ही प्रीमियम ॲडजस्ट केल्याची एंट्री आपल्याला सेपरेट इथे दाखवायची आहे. ओके. So here is number of shares 12,500. इथे जे नंबर ऑफ शेअर्स आहेत हे 12,500 दिलेले आहेत. आणि ऑफर प्राइस जी आहे ही 30 रुपीज दिलेली आहे. जर्नल एंट्री करताना आपण फर्स्ट एंट्री जी करणार आहोत, इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट, देन प्रीमियम ऑन बायबॅक ऑफ इक्विटी कॅपिटल अकाउंट डेबिट टू इक्विटी शेअर होल्डर अकाउंट. जे आपण जर्नल एंट्रीज करतोय, इथे आपण फर्स्ट जी आपली एंट्री आहे ती आपली प्रीमियमची येणार आहे, बायबॅक ॲट प्रीमियम, बिकॉज जी ऑफर प्राइस आहे ही 30 रुपीज आहे. अँड देन व्हेअरॅज प्रॉब्लेममध्ये जे इक्विटी कॅपिटल दिलंय हे त्याची फेस व्हॅल्यू जी आहे ही इथे 10 रुपीज सांगितलेली आहे. सो इथे ऑफर प्राइस आहे ती फेस व्हॅल्यूपेक्षा जास्त अमाऊंट आहे. दॅट्स वाय इथे प्रीमियमची सिच्युएशन आहे, बायबॅक ॲट प्रीमियम. सो हिअर इज अ वर्किंग नोट. इथे एक वर्किंग नोट केलेलं आहे मी. सी, ऑफर प्राइस जे आहे, नंबर ऑफ शेअर्स आपण कॅल्क्युलेट केलेत. मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स 12,500. These are the maximum number of shares. So the maximum number of shares जे आहेत त्याला ऑफर प्राइसने मल्टिप्लाय करून आपण टोटल बायबॅकची आपली जी अमाऊंट आहे ती आपण इथे कॅल्क्युलेट केलेली आहे. सो ऑफर प्राइस नंबर ऑफ शेअर्सने ऑफर प्राइसला इथे मल्टिप्लाय केलेलं आहे. देन वी गेट 3,75,000. सो दिस इज अवर टोटल बायबॅक क्लेम. जो आपला क्लेम आहे बायबॅकचा, सो हा आपला इथे आपण कॅल्क्युलेट केलाय. जे आपण नंबर ऑफ शेअर्स कॅल्क्युलेट केलेत त्याला ऑफर प्राइसने मल्टिप्लाय केलंय. देन वी गेट बायबॅक क्लेम दॅट इज 3,75,000. सो आपली जी एंट्री आहे त्या एंट्रीमध्ये इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट, प्रीमियम ऑन बायबॅक ऑफ इक्विटी शेअर कॅपिटल डेबिट टू इक्विटी शेअर होल्डर. आता इथे जे आपण टू इक्विटी शेअर होल्डर इथे क्रेडिट केलेलं आहे, तिथे आपला जो बायबॅकचा क्लेम आहे, होल क्लेम, तो इथे आपल्याला रेकॉर्ड करायचा. दॅट इज 3,75,000. हे 3,75,000 आपण कसे कॅल्क्युलेट केलेत, तर जे मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स होते, त्या मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स आपण जे कॅल्क्युलेट केलेत त्याला ऑफर प्राइसने मल्टिप्लाय करून इथे आपण 3,75,000 दॅट इज अवर टोटल बायबॅक क्लेम इथे आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे. आता याचं बायफर्गेशन कसं दाखवायचं आहे, तर फर्स्ट जे नंबर ऑफ शेअर्स आहेत 12,500 त्याला फेस व्हॅल्यू दॅट इज 10 त्याने मल्टिप्लाय केलेलं आहे. देन 1,25,000 इथे अमाऊंट आली आहे. अँड देन जेवढी अमाऊंट प्रीमियम आहे, फेस व्हॅल्यू 10 रुपीज होती, ऑफर प्राइस 30 रुपीज आहे. सो इथे 20 रुपीज जे आहेत, 20 रुपीजने इथे हा आपला प्रीमियम अमाऊंट असणार आहे. 10 रुपीजचे शेअर 20 रुपीजने वाढून 30 रुपीज झालेले आहेत. दॅट्स वाय प्रीमियम अमाऊंटने ह्या नंबर ऑफ शेअर्सना इथे मल्टिप्लिकेशन केलेलं आहे. सो फेस व्हॅल्यू इथे घेऊन फर्स्ट अमाऊंट काढली आपण 1,25,000. सो इथे आपण जे डेबिट केलेलं आहे इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट, तिथे फर्स्ट इथे फेस व्हॅल्यूने मल्टिप्लाय करून इथे अमाऊंट आपल्याला घ्यायची आहे. दॅट इज 1,25,000. देन प्रीमियम ऑन बायबॅक ऑफ इक्विटी शेअर कॅपिटल. जेवढा प्रीमियम अमाऊंट आहे, जेवढा प्रीमियम आहे
12,500 into 20 rupees ही प्रीमियमची अमाउंट आहे. Then we get 2,50,000. So प्रीमियमची अमाउंट 2,50,000 and 1,20,000 plus 2,50,000 आपला जो टोटल क्लेम आहे 3,75,000. See here is a working note. आपण फर्स्ट जी एंट्री आहे बायबॅक ॲट प्रीमियमची सिच्युएशन आहे. सो प्रीमियमची आपण एंट्री केलेली आहे. इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट डेबिट, प्रीमियम ऑन बायबॅक ऑफ इक्विटी शेअर अकाउंट डेबिट टू शेअर होल्डर अकाउंट. आता प्रॉब्लेममध्ये आपण मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्स जे आहेत हे कॅल्क्युलेट केलेत आणि ऑफर प्राइस जी आहे ही प्रॉब्लेममध्ये दिलेली आहे. सो ऑफर प्राइसला मॅक्झिमम नंबर ऑफ शेअर्सने त्यांचं मल्टिप्लाय केल्याने आपल्याला इथे टोटल बायबॅकचा जो क्लेम आहे तो इथे आपल्याला मिळणार आहे. सो आपल्याला टोटल बायबॅकचा क्लेम असेल 3,75,000. सो जो आपला टोटल बायबॅकचा क्लेम आहे तो फर्स्ट एंट्रीमध्ये इथे टू इक्विटी शेअर होल्डर अकाउंट टोटल बायबॅकचा जेवढा क्लेम असेल तो आपण इथे रेकॉर्ड केला. दॅट इज 3,75,000. अँड देन हा जो 3,75,000 आहे ह्याचं इथे बायफर्गेशन फर्स्ट फेस व्हॅल्यूने जी अमाऊंट आहे ती आपण कॅल्क्युलेट केले अँड देन प्रीमियमची जी अमाऊंट आहे त्याने कॅल्क्युलेट केलंय. सो फेस व्हॅल्यूने नंबर ऑफ शेअर्स इथे कॉन्स्टंट आहेत 12,500 इंटू 10 रुपीज. प्रॉब्लेममध्ये हे 10 रुपीज कसे आले तर इक्विटी शेअर कॅपिटल जे आहे प्रत्येक शेअर 10 रुपीजचं आहे. दॅट्स वाय फेस व्हॅल्यू फर्स्ट घेतलेली आहे अँड देन फेस व्हॅल्यू अँड ऑफर प्राइस मधला जो डिफरन्स आहे दॅट इज प्रीमियम. इथे प्रीमियम 20 रुपीजचं आहे. सो इथे प्रीमियमची अमाऊंट कॅल्क्युलेट केली आहे 12,500 इंटू 20 दॅट इज 2,50,000. So premium on buyback of equity share capital 2,50,000. Next is creation of CRR. सी जे आपण फर्स्ट इथे इक्विटी शेअर कॅपिटल अकाउंट जे आपण डेबिट केलेलं आहे 1,25,000चं. सो इथे आपण 1,25,000चा CRR क्रिएट करणार आहोत. आता ही प्रीमियमची सिच्युएशन आहे दॅट्स वाय जो प्रीमियम आहे हा आपण सिक्युरिटी प्रीमियम मधून ऍडजस्ट करणार आहोत. फर्स्ट जे इथे इक्विटी शेअर कॅपिटल आहे 1,25,000 त्याचा आपण CRR क्रिएट करणार आहोत. मग CRR क्रिएशनसाठी प्रॉब्लेममध्ये जे फ्री रिसोर्सेस दिलेत प्रॉफिट अँड लॉस अकाउंट जो आहे या प्रॉफिट अँड लॉस अकाउंट मधून आपण CRR क्रिएट करणार आहोत अँड जो प्रीमियम आहे तो सिक्युरिटी प्रीमियम मधून आपण ऍडजस्ट करणार आहोत. सो सेकंड एंट्री असणार आहे आपली CRR क्रिएशनची प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट टू कॅपिटल रिडम्पशन रिझर्व्ह being capital redemption reserve created being CRR created. आपल्याला CRR किती अमाऊंटचा करायचा आहे तर 1,25,000 अमाऊंटचा आपल्याला CRR क्रिएट करायचा आहे अँड देन हा जो प्रीमियम आहे 2,50,000चा हा आपण सिक्युरिटी प्रीमियम मधून ऍडजस्ट करणार आहोत. सो प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची प्रॉब्लेममध्ये अमाऊंट दिलेली आहे 4 लाख पण आपल्याला 4 लाख अमाऊंट इथे रिक्वायरमेंट आपली फक्त 1,25,000ची आहे. सो आपण या प्रॉफिट अँड लॉस 4 लाख रुपीज मधले फक्त 1,25,000 रुपीज जे आहेत हे इथे घेणार आहोत. अँड देन आता या प्रॉफिट अँड लॉस अकाउंट मधले 4 लाख रुपीज मधले आपण फक्त 1,25,000 जी अमाऊंट आहे तेवढीच फक्त घेतलेली आहे. मग आता जे रिमेनिंग अमाऊंट असणार आहे प्रॉफिट अँड लॉस मधली हे आपण जे नोट्स टू अकाउंट प्रिपेअर करणार आहोत बॅलन्स शीट जी आपण प्रिपेअर करणार आहोत त्यात प्रॉफिट अँड लॉस मधली जी रिमेनिंग अमाऊंट आहे तेवढी आपण घेणार आहोत. सो इथे प्रॉफिट अँड लॉस जो 4 लाख रुपीजचा होता त्यातल्या 1,25,000 रुपीजचा इथे CRR क्रिएट केलेला आहे अँड रिमेनिंग अमाऊंट जी आहे ही आपली बॅलन्स शीटला जाणार आहे. सो इथे आपण CRR क्रिएट केलेला आहे. फर्स्ट एंट्री मधले 1,25,000 जे आहेत 1,25,000 त्याचा CRR क्रिएट केलाय. देन 2,50,000
ह्याची प्रीमियमची जी अमाउंट आहे, हा प्रीमियम आपण कसा ॲडजस्ट करणार आहोत, तर सिक्युरिटी प्रीमियम मधनं ती अमाउंट जी आहे, ही आपण घेणार आहोत. प्रॉब्लेममध्ये सिक्युरिटी प्रीमियम दिलेला आहे. सिक्युरिटी प्रीमियम 3,00,000 रुपीज. या 3,00,000 रुपीज मधला सिक्युरिटी प्रीमियम मधले फक्त आपण 2,50,000 घेणार आहोत. सो सिक्युरिटी प्रीमियम अकाउंट डेबिट 2,50,000 to premium on buyback of equity share capital 2,50,000. And next is इथे आपली प्रीमियम जो ऍडजस्ट केलेला आहे त्याची एंट्री झालेली आहे बिंग ऍडजस्टेड प्रीमियम ऑन बायबॅक आउट ऑफ सिक्युरिटी प्रीमियम. जेव्हा बायबॅक ॲट प्रीमियमची सिच्युएशन असेल तेव्हा प्रीमियम जो आहे हा ऍडजस्ट केल्याची आपल्याला सेपरेट एंट्री दाखवायची आहे. अँड देन फोर्थ एंट्री असणार आहे आपली जेवढा क्लेम आपला आहे बायबॅकचा क्लेम दॅट इज 3,75,000 हा सॅटिस्फाय झाल्याची एंट्री आपल्याला करायची आहे. इक्विटी शेअर होल्डर अकाउंट डेबिट टू बँक अकाउंट 3,75,000. सो इथे ज्या आपल्या जर्नल एंट्रीज आहेत ह्या जर्नल एंट्रीज इथे कम्प्लीट झाल्यात. फर्स्ट एंट्री आपण बायबॅक ॲट प्रीमियमची एंट्री केलेली आहे. देन आपण CRR क्रिएट केलेला आहे. सिक्युरिटी प्रीमियम जो आहे हा इथे सिक्युरिटी इथे प्रीमियम जो आहे हा सिक्युरिटी प्रीमियमच्या अगेन्स्ट ऍडजस्ट केलेला आहे. अँड देन जो फायनल आपला बायबॅकचा क्लेम आहे तो सॅटिस्फाय केल्याची आपली फोर्थ एंट्री झालेली आहे. सो इथे ज्या जर्नल एंट्रीज आहेत ह्या आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. आफ्टर जर्नल एंट्रीज वी हॅव टू प्रिपेअर द बॅलन्स शीट. द प्रॉब्लेम मध्ये तिथे बॅलन्स शीट प्रिपेअर करू नका असं म्हटलेलं आहे पण आपला हा फर्स्ट प्रॉब्लेम आहे. सो आपण इथे बॅलन्स शीट जी आहे ही प्रिपेअर करणार आहोत ॲज वेल ॲज नोट्स टू अकाउंट जे आहे हे आपण प्रिपेअर करणार आहोत. बॅलन्स शीट जो आहे बॅलन्स शीटचा फॉर्मॅट आपण जो इंटरनल रिकन्स्ट्रक्शनला आपण जो फॉर्मॅट फॉलो केला होता फॉर्मॅट सेम राहणार आहे. फॉर्मॅटमध्ये कोणताही चेंज नाहीये बॅलन्स शीटच्या. फर्स्ट इक्विटीज अँड लायबिलिटीज अंडर दॅट शेअर होल्डर्स फंड देन शेअर कॅपिटल रिझर्व्ह अँड सरप्लस. Second is non-current liability, then current liability, total of equities and liabilities, then asset, non-current asset, current assets and total asset. हा फॉर्मॅट जो आहे हा सेमच आहे. देन नोट्स टू अकाउंट्स आपल्याला प्रिपेअर करायचे. आता प्रॉब्लेम मध्ये जेवढे ऍसेट आणि जेवढे लायबिलिटीज दिलेले आहेत ते सगळे आपल्याला बॅलन्स शीट मध्ये हे रेकॉर्ड करायचे. सी दिस इज द बॅलन्स शीट अँड दिस इज नोट्स टू अकाउंट्स. जे सगळे अल्टरेशन आहेत किंवा जे काही त्याच्यात ॲडलेस करायचं हे सगळं आपल्याला नोट्स टू अकाउंटमध्ये प्रिपेअर करायचं आहे. आणि ज्या फायनल अमाऊंट्स आहेत या आपल्याला डिरेक्टली बॅलन्स शीटला पोस्ट करायचे आहेत. फर्स्ट आपण जे जे आयटम्स दिलेले आहेत प्रॉब्लेममध्ये ते आपण रेकॉर्ड करूया. इक्विटी शेअर कॅपिटल प्रॉब्लेममध्ये इथे आपल्याला इक्विटी शेअर कॅपिटल दिलंय 6,00,000 हे इथे अमाऊंट आपल्याला दिसते अँड शेअर्स ऑफ ₹10 each. So the number of shares is 60,000. इथे इक्विटी शेअरचं कॅपिटल आहे हे 6,00,000 रुपीजचं आहे अँड जो इच शेअर आहे इज ₹10. प्रत्येक शेअर 10 रुपीजचा असणार आहे. देन वी कॅन गेट इझिली नंबर ऑफ शेअर्स. इथे नंबर ऑफ शेअर्स आपण इझिली कॅल्क्युलेट करू शकतो. नंबर ऑफ शेअर्स आपल्या येतील 60,000. जेवढं शेअर कॅपिटल दिलंय त्याला ह्या 10 रुपीजने डिवाइड केलं की आपल्याला नंबर ऑफ शेअर्स जे आहेत हे मिळणार आहेत. सो इक्विटी शेअर कॅपिटल इथे नंबर ऑफ शेअर्स असतील 60,000. आता या 60,000 मधले आपण बायबॅक केलेले जे शेअर्स आहेत आता बायबॅक केलेले आपले शेअर्स जे आहेत ते आपण कॅल्क्युलेट केलेत. नंबर ऑफ शेअर्स बायबॅक 12,500.
12,500. ते आपण फर्स्ट इक्विटी शेअर कॅपिटल जे आहे हे रेकॉर्ड करणार आहोत नोट्स टू अकाउंट्स मध्ये. इक्विटी शेअर कॅपिटल इथे दिलेलं आहे. टोटल इक्विटी शेअर कॅपिटल 6 लाख रुपीज अँड शेअर्स ऑफ ₹10 ईच. प्रत्येक शेअर 10 रुपीजचा आहे. आता आपण इथे इक्विटी शेअर कॅपिटल जे आहे हे रेकॉर्ड करताना फर्स्ट जेवढं इक्विटी शेअर कॅपिटल दिलेले आहे त्यात नंबर ऑफ इक्विटी शेअर आपण बघणार आहोत. टोटल इक्विटी शेअर कॅपिटल 6 लाख रुपीजचं होतं आणि प्रत्येक शेअर 10 रुपीजचा होता. सो नंबर ऑफ इक्विटी शेअर्स 60,000. आता या 60,000 हे नंबर ऑफ शेअर्स आहेत आणि या नंबर ऑफ शेअर्स मधले बायबॅकचे शेअर्स जे आहेत हे आपण कॅल्क्युलेट केलेले आहेत. मॅक्झिमम बायबॅक, मॅक्झिमम पॉसिबल नंबर ऑफ शेअर्स आपण इथे 12,500 जे शेअर्स आहेत हे आपण बायबॅक करायचे हे आपण कॅल्क्युलेट केलेले आहेत. सो इथे आपण जे शेअर्स रेकॉर्ड करणार आहोत ते रेकॉर्ड करताना फर्स्ट हे नंबर ऑफ द शेअर्स आहेत 60,000 त्यातून बायबॅक केलेले शेअर्स हे लेस करायचे आणि जे रिमेनिंग शेअर्स आहेत एवढेच फक्त नोट्स टू अकाउंटला रेकॉर्ड करायचे. सो जेवढे इक्विटी शेअर दिलेले आहेत नंबर ऑफ इक्विटी शेअर 60,000 आपल्या आलेत. त्या 60,000 नंबर ऑफ शेअर्स मधून बायबॅकचे जेवढे शेअर्स आपण कॅल्क्युलेट केले दॅट इज 12,500 हे आपण लेस करायचे अँड देन वी गेट 47,500 इक्विटी शेअर ॲट ₹10 ईच. सो इथे आपण जे इक्विटी शेअर कॅपिटल रेकॉर्ड करणार आहोत हे 47,500 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 ईच दॅट इज 4,75,000. 4,75,000 बिकॉज इक्विटी शेअर जे आहेत हे आपण बायबॅक केलेले आहेत दॅट्स वाय इथे इक्विटी शेअर मध्ये अल्ट्रेशन इथे झालेलं आहे. इक्विटी शेअर कॅपिटल 6 लाख रुपीजचं दिलेलं होतं. 10 रुपीज ईच 10 रुपीज त्याची प्रत्येक शेअरची इथे प्राइस दिलेली होती. इथे नंबर ऑफ शेअर्स आपण कॅल्क्युलेट केले. नंबर ऑफ शेअर्स 60,000 अँड देन जे 60,000 नंबर ऑफ शेअर्स आहेत त्यातून आपण जेवढे शेअर्स बायबॅक केलेत 12,500 तेवढे लेस केले. लेस केल्यावर जी अमाऊंट रिमेनिंग उरते दॅट इज 47,500 तेवढे इक्विटी शेअर्स आपण रेकॉर्ड करायचे. 47,500 इक्विटी शेअर्स ऑफ ₹10 ईच. सो टोटल इक्विटी कॅपिटल इज 4,75,000. नेक्स्ट इज 9% प्रेफरन्स शेअर्स ऑफ ₹100 ईच. नेक्स्ट प्रॉब्लेम मध्ये 9% प्रेफरन्स शेअर्स दिलेले आहेत. प्रेफरन्स शेअर्सशी रिलेटेड आपल्याला कोणतंच अल्ट्रेशन झालेलं नाहीये. सो ॲज इट इज आपण जे 2 लाखची अमाऊंट आहे ही आपल्याला रेकॉर्ड करायची आहे. 2 लाख रुपीज. सो इथे आपलं शेअर कॅपिटल जे आहे हे रेकॉर्ड करून इथे आपण हा पॉइंट कम्प्लीट झाला. दॅट्स वाय टोटल जे आहे आपण घ्यायचे 6,75,000. Next point is security premium, profit and loss account. सी रिझर्व अँड सरप्लस आपल्याला रेकॉर्ड करायचे. थर्ड आपण इक्विटी शेअर कॅपिटल रेकॉर्ड करून झाले. प्रेफरन्स शेअर रेकॉर्ड करून झाले. थर्ड सिक्युरिटी प्रीमियम आपल्याला रेकॉर्ड करायचा आहे. सी अंडर द हेडिंग ऑफ रिझर्व अँड सरप्लस प्रॉफिट अँड लॉस अकाउंट, रिझर्व सिक्युरिटीज प्रीमियम, कॅपिटल रिडम्पशन रिझर्व. इथे आपल्याला रिझर्व अँड सरप्लस मध्ये हे तिन्ही पॉइंट इथे येणार आहेत आपले. So first, profit and loss account. What about profit and loss account? प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 4 लाख रुपीजचं आहे. बट आपण जे जर्नल एंट्रीज केल्या आहेत त्या जर्नल एंट्रीज मध्ये प्रॉफिट अँड लॉस अकाउंट जे आहे 4 लाख रुपीजचे त्यातले 1,25,000 जे आहे त्याचा इथे ते आपण युटिलाइज केले. ते आपण 1,25,000 चा इथे CRR क्रिएट केलेला आहे.
दॅट्स वाय प्रॉफिट अँड लॉस अकाउंटची जी अमाऊंट दिली आहे 4 लाख, त्यातून 1,25,000 लेस करायचे आणि जी रिमेनिंग अमाऊंट येते तेवढी आपल्याला इथे रेकॉर्ड करायची आहे. दॅट इज 2,75,000. नेक्स्ट सिक्युरिटीज प्रीमियम. सिक्युरिटी प्रीमियम सिक्युरिटी प्रीमियम प्रॉब्लेममध्ये 3 लाख रुपीजचा सिक्युरिटी प्रीमियम दिलेला आहे. बट आपण ज्या जर्नल एंट्रीज केल्या आहेत त्यात जो प्रीमियम ऑन बायबॅक ऑफ इक्विटी शेअर होता दॅट इज 2,50,000, तो ऍडजस्ट करण्यासाठी आपण सिक्युरिटी प्रीमियम इथे यूज केलेला आहे. सो सिक्युरिटी प्रीमियम जो 3 लाख रुपीजचा होता त्यातले 2,50,000 आपण यूज केलेले आहेत. सो जेवढी रिमेनिंग अमाऊंट आहे 3 लाख मधले 2,50,000 यूज केले. सो 50,000 जी रिमेनिंग अमाऊंट आहे ही रिमेनिंग अमाऊंट इथे आपल्याला नोट्स टू अकाउंट मध्ये रेकॉर्ड करायची आहे. सो सिक्युरिटीज प्रीमियम 3 लाख रुपीजचा होता, त्यातला 2,50,000 हे प्रीमियम जो आहे तो पेड करण्यासाठी यूज केले. सो जेवढे रिमेनिंग अमाऊंट आहे 50,000 हे आपल्याला इथे रेकॉर्ड करायचे. देन कॅपिटल रिडम्पशन रिझर्व्ह. जर्नल एंट्रीज मध्ये आपण CRR क्रिएट केलेला आहे. सो क्रिएशन ऑफ CRR 1,25,000 चा इथे CRR क्रिएट केलाय. दॅट्स वाय आपण तो CRR इथे रेकॉर्ड करणार आहोत. 1,25,000.